हेलो एव्हरीवन, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज NTA UGC नेट यांच्याकडून एक ऑफिशियल नोटिफिकेशन आलं आहे. ते काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी गाईज जे विद्यार्थी या चॅनलवर नवीन आहेत त्यांच्यासाठी थोडी इन्फॉर्मेशन सांगतो. गाईज हा आपला आहे पेपर फर्स्ट. त्याच्यामध्ये तुम्हाला असे कॉम्प्रिहेन्शन, कम्युनिकेशन, मॅथमॅटिकल रिझनिंग अँड ॲप्टिट्यूड, रिसर्च ॲप्टिट्यूड असे तुम्हाला युनिट दिसत असतील. तर हे युनिट गाईज आपण पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्टमध्ये कव्हर करून घेत आहोत. आता यामध्ये आपण रिसर्च ॲप्टिट्यूड इथून सुरू केला आहे. यावर मी 6 लेक्चर अपलोड केले आहे. याआधीच टोटल मी सांगितल्याप्रमाणे 10 लेक्चर तुम्हाला एका युनिटवर भेटतील. म्हणजे रिसर्च ॲप्टिट्यूड याच्यावर तुम्हाला टोटल 10 लेक्चर भेटतील आणि या 10 लेक्चरमध्ये गाईज हा पूर्णपणे सिलेबस तुमचा कव्हर करून घेतला जाईल. तर गाईज हा सिलेबस कव्हर केल्यानंतर तुम्ही सेट एक्झामही देऊ शकता आणि नेट एक्झामही देऊ शकता, कारण दोन्ही पण साठी सिलेबस एकच असतो. तर याच्यावर रिसर्च ॲप्टिट्यूडवर मी 6 लेक्चर अपलोड केला आहे. त्यांची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल, जेणेकरून तुमचा पेपर फर्स्ट आहे सर्वांसाठी कॉमन असतो, त्याच्या प्रिपरेशनमध्ये तुम्हाला हेल्प होईल. तर आपल्या मित्रांशी शेअर करा, जेणेकरून त्यांचाही पेपर फर्स्ट जर वीक असेल तर त्यांनाही प्रिपरेशनमध्ये थोडी हेल्प होईल. तर गाईज ही होती थोडी इन्फॉर्मेशन. आणि गाईज त्याचबरोबर हे म्हणजे आपले लेक्चर झाल्यानंतर त्याची इन्फॉर्मेशन मी आपली VPD एज्युकेशन या टेलिग्राम चॅनलवर टाकत असतो आणि लवकरच त्याच चॅनलवर मी एक मॉक टेस्ट म्हणून सुरू करणार आहे. तर मॉक टेस्टही आपल्या VPD एज्युकेशन चॅनलवर सुरू होणार आहे. त्यासाठी गाईज टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तर गाईज काय आहे आजचं नोटिफिकेशन ते पाहूया. तर हे पहा गाईज, ugcnet.nta.nic.in या पोर्टलवर मी आलो आहे. याच्यावर तुम्ही खाली गेले स्क्रोल करून तर खाली गेले असता तुम्हाला हे दिसेल की करेक्शन इन ॲप्लिकेशन फॉर्म, म्हणजे डिसेंबरचा 2020चा जो फॉर्म आहे करेक्शन, म्हणजे सायकल आत्ता त्याची मे 2021ची, पण जे 2020च्या नावाने जो फॉर्म भरला आहे तुम्ही त्याच्यावर करेक्शन आता करू शकता. आता ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे त्यांच्यासाठीच हे नोटिफिकेशन आहे. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाच नाही त्यांच्यासाठी हे अवेलेबल नसेल करेक्शनचं विंडो. आता हे करेक्शन तुम्ही आता का करायचं आहे, जर तुमच्या काही चुका असतील फॉर्ममध्ये, म्हणजे फॉर्म भरताना काही मिस्टेक झाले असतील बाय चान्स, ते आता तुम्ही करेक्शन करू शकता. याआधीही करेक्शनचं नोटीस आलं होतं, पण अनेक विद्यार्थ्यांचं काय झालं की करेक्शनचं नोटीस त्यांना माहीतच झालं नाही आणि त्यांचं करेक्शनचं नोटीस डेट निघूनही गेली. म्हणून त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे की आता नवीन पुन्हा एकदा करेक्शनचं नोटीस आला आहे, यामार्फत तुम्ही करेक्शन करू शकता. आता यावर क्लिक केल्यानंतर गाईज हे दुसरं विंडो ओपन होतं. यावर त्यांनी स्टेप दिला आहे ॲप्लिकेशन. आता याचा तर काही संबंध नाही, कारण ॲप्लिकेशन फॉर्म कधीच क्लोज झाले आहे. तर ॲप्लाय कसं करायचं ते स्टेप आहेत. त्यानंतर खाली गेल्यानंतर तुम्हाला ओनली फॉर रजिस्टर कॅन्डिडेट म्हणजे करेक्शनचा विंडो आहे. तर यावर तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर, पासवर्ड आणि सिक्युरिटी पिन, सेन्सिटिव्ह पिन हा टाकल्यानंतर तुमचा फॉर्म तुम्हाला ओपन होईल. त्या फॉर्ममध्ये तुम्हाला जे काही पॉसिबल करेक्शन वाटतील ते तुम्ही करेक्शन करू शकता. जर करेक्शन नसेल तर लॉग इन करायचं नाही, म्हणजे हा व्हिडिओ इग्नोर केला तरी चालेल. फक्त ज्यांच्या फॉर्ममध्ये चुका असेल त्यांनीच हा व्हिडिओ कन्सिडर करा आणि आपल्या फॉर्ममध्ये करेक्शन करा. तर गाईज हाच होता टॉपिक ह्या व्हिडिओचा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा काही मित्रांशी शेअर करायचं असेल तर शेअर करा, जेणेकरून त्यांचंही करेक्शन राहिलं असेल तर तेही करेक्शन फॉर्ममध्ये करू शकतात. तर गाईज आणि आपली VPD एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, त्याला जॉईन व्हायला विसरू नका, जेणेकरून त्याच्यावरही मी इन्फॉर्मेशन टाकत असतो सेट नेटबद्दल. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.